आपण पाहत आहात मेट्रो सिटी लाइव। झोपेचे सोंग घेऊन निश्चित पडलेल्या ठाणे महानगरपालिका प्रशासनाला खडकन जाग यावी अशी घटना शनिवारी घडली। कळवा येथील सूर्यनगर भागात श्री साई निवास या 4 मजली अनधिकृत इमारतीच्या पहिल्या मजल्यावरील एका खोलीतील स्लॅबचं प्लॅस्टर कोसळून 2 चिमुकले जखमी झाले। त्यांच्यावर कळवा रुग्णालयात उपचार सुरू आहेत। सुदैवाने मोठी दुर्घटना टळली असली तरी कॉलमला तडे गेल्याने महापालिकेने तुर्तास या सदनिकेला सील ठोकला आहे। आम्ही वेळोवेळी एन्काउंटरच्या माध्यमातून ठाणे महापालिका परिसरातील अनधिकृत बांधकामांच्या अनुषंगाने खरे चित्र समोर आणले आहे। इतकंच नाही तर प्रशासन स्तरावर याबाबत पाठपुरावाही सुरू ठेवलाय। शहरातील कळवा, विटावा, बाळकुंभ, घोडबंदर यांसह विविध भागात अनधिकृत बांधकामांचा सुळसुळाट सुरू आहे। मुळात बांधकामच अनधिकृत असेल तर मग याची प्रत काय असणार हे सांगायलाच नको। लोक महागडे घरे खरेदी करू शकत नाही या बाबीचा लाभ उठवून काही अनधिकृत बांधकाम व्यावसायिक त्यांना नडवतात, त्यातून हे सारे प्रकार घडतात। सदर घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही। ही बाब जरी दिलासादायी असली तरी केवळ कळवाच नव्हे तर संपूर्ण ठाणे शहरातील नागरिकांनी सजग होऊन अनधिकृत बांधकाम व्यावसायिक आणि महापालिका प्रशासन त्यांच्या दिलजमाईने होत असलेल्या या जीवघेण्या कृत्यांकडे जागृत होऊन पाहणे गरजेचं आहे। ठाणे शहरात व भिवंडी, कल्याण, उल्हासनगर काही वर्षांपूर्वी महाड येथील अशाच अनधिकृत इमारती पत्त्यांसारख्या कोलमडून अनेक जीवांचा बळी घेणाऱ्या ठरल्या आहेत। या अनुषंगाने 74 जणांचा बळी घेणारे मुंबईतील लकी कंपाऊंड दुर्घटनेचं प्रकरण आपसुकच कोणाच्याही डोळ्यासमोर उभे राहील। लोडा स्प्लेंडोरा मेट्रो समोर मँगो सलून, घोडबंदर रोड, भाईंदर पाडा, ठाणे इथे जी अवाढव्य टोलेजंग इमारत उभारली आहे तेथे गाळे बांधण्यात आले। ती सर्व माहिती अधिकार कार्यकर्ता प्रल्हाद बोंडे यांनी माहिती अधिकाराखाली महापालिकेकडे मागवलेल्या माहितीतून हे सर्व बांधकाम अनधिकृत असल्याचं उघड झालं। हा प्रकार पाहता प्रशासन सामान्य जनता आणि अनधिकृत बांधकाम व्यावसायिक असा भेद करून अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांचीच बाजू घेते की काय असा प्रश्न आता समोर उभा ठाकलाय। दिवसाढवळ्या शहरात सरकारी जागेवर असे दरोडे पडत असतील आणि प्रशासन जर बघ्याच्या भूमिकेत असेल तर ते शहराच्या हिताचं नाहीये। एकीकडे अनधिकृत इमारती कोसळून सर्वसामान्यांना आपला जीव गमवावा लागतोय तर दुसरीकडे लोडा स्प्लेंडोरा मेट्रो समोर मँगो सलून यासारखी अनधिकृत बांधकामे उभे राहतात। एकंदरच काय अनधिकृत बांधकाम प्रश्नी ढिम्म प्रशासन केवळ बघ्याची भूमिका घेते। अधिकारी, प्रशासन, अनधिकृत बांधकाम व्यवसायिक यांचं मिलीभगतचं काम सुरू आहे। पूर्वेकडील सूर्यनगर भागात श्री साई निवास ही 15 वर्ष जुनी अनधिकृत इमारत। या इमारतीत 45 कुटुंबे राहत असून पहिल्या मजल्यावर 104 क्रमांकाच्या गौतम शहा यांच्या मालकीच्या खोलीत आशिष सिंग हे भाड्याने राहतात। शनिवारी दुपारी खोलीतील स्लॅबचा प्लॅस्टर पडून त्यात अक्षित आशिष सिंग 4 वर्ष आणि आर्या आशिष सिंग 7 वर्ष ही 2 मुले जखमी झाली। घटनेची माहिती मिळताच कळवा प्रभाग समितीचे अधिकारी, कर्मचारी यांच्यासह ठाणे मनपा आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी धाव घेतली। कॉलमला तडे गेल्याने पालिकेने खोली रिकामी केली असून त्याचबरोबर पालिकेने इमारतीच्या बांधकामाचे संरचनात्मक परीक्षण अर्थात स्ट्रक्चरल ऑडिट सुरू केले। या अहवालानंतरच इमारती पूर्णपणे रिकामी करायची की नाही याबाबतची कार्यवाही करण्यात येणार असल्याचं पालिका प्रशासनाकडून सांगण्यात आले। दुर्घटना घडल्यानंतर प्रशासन जागा होतं। प्रश्न मुळात हा आहे की या इमारती उभ्या राहतातच कशा? एका रात्रीत तर हे शक्य नाही। प्रशासनाचा अभय असल्याशिवाय हे घडूच शकत नाही। ठाणे शहराचा खऱ्या अर्थाने विकास व्हायचा असेल तर येथील नागरिकांना अशा कोणत्याही आयुर्मान नसलेल्या इमारतीत राहण्याची वेळ येता कामा नये। मात्र हे असेच घडले तर पुढील काळात दुर्घटना होणारच नाही अशी शाश्वती कोणीही देऊ शकणार नाही। त्यासाठी सर्वस्वी डोळे बंद करून अशा बांधकामांना मुभा देणाऱ्या पालिका प्रशासन नक्कीच जबाबदार असेल। आम्ही अनेकदा या अनधिकृत कामाचा पर्दाफाश हा पुराव्यासकट जनतेसमोर केला आहे तरी हे ढिम्म प्रशासन केवळ बघ्याची भूमिका घेते। त्यामुळे आम्ही या नंतरच्या सत्रात अशा अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांचा पर्दाफाश हा नावासहितच करणार आहोत।